उष्टपाष्ट बास म्हणतो एक एक श्वास घास इज्जतीचा आपल्या हातात पाहिजे. होऊ दे तरास लांब किती बी प्रवास जिंदगीत माणसाच्या रुबाब पाहिजे. रडत पडत अडत जाऊ तरी बी घेऊनच राहू दाखवून खाऊ यांना आता तर पाहिजे रुबाब. हो रुबाब, हो रुबाब, हो रुबाब. उष्टपाष्ट बास म्हणतो एक एक श्वास घास इज्जतीचा आपल्या हातात पाहिजे. होऊ दे तरास लांब किती बी प्रवास जिंदगीत माणसाच्या रुबाब पाहिजे. आता पसरायचं नाही, मिळवायचं आता मागायचं नाही. चुकवू दे सारी दुनिया किती, आपण बिलकुल झुकायचं नाही. ह्या कोळसा जिंदगानीला भाव सोन्याचा पाहिजे. रोज मरते भुकेसाठी आता